नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। आता पाहूया सविस्तर बातम्या। विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी कठोर कायदा होणार अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे। पाहूया। या ठिकाणी नागपूरमध्ये संदीपजी जोशी आणि संपूर्ण टीमने एक अतिशय चांगलं महाआरोग्य शिबिर आयोजित केलं। वेगवेगळे हॉस्पिटल्स, शासकीय हॉस्पिटल्स असे सगळे एकत्रित करून या ठिकाणी हजारो जे पेशंट्स आहेत त्या पेशंट्सची तपासणी आतापर्यंत जवळपास 31,000 पेशंट झाले, पण 50,000पेक्षा जास्त पेशंट्सची तपासणी या ठिकाणी होईल। त्यातल्या ज्या पेशंट्सला वेगवेगळ्या प्रकारच्या उपचारांची आवश्यकता आहे, कोणाला ऑपरेशन्सची आवश्यकता आहे, तेही मोफत करण्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे। शासकीय आणि खाजगी क्षेत्रातले सर्व प्रथितयश डॉक्टर्स जे आहेत, उत्तम डॉक्टर्स आहेत, हे सगळे एकत्रित आलेले आहेत। त्यामुळे स्पेशालिटीचा फायदा हा नागरिकांना मोफत या ठिकाणी देण्याचा प्रयत्न आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं हे शिबिर या ठिकाणी आयोजित झालंय। भाऊ, हे सांगा, दिल्लीवरून तुम्ही काल आले, खूप बातम्या आल्या, चर्चा खूप आहे, झाला आणि मी आज नागपुरात आहे, संध्याकाळी मुंबईत जाणार आहे, मी मुंबईतच आहे, मी महाराष्ट्रातच आहे। विद्यार्थ्यांच्या आंदोलनाच्या इच्छावर ठाकरे बंधू सेलिब्रेशन करताना पाहिलं। चला, काही हरकत नाही, त्यांना सेलिब्रेशन करता काहीतरी कारण मिळालं याचा मला आनंद आहे आणि आम्ही देखील आनंदी आहोत। शेवटी अशा प्रकारचे जे प्रश्न असतात हे कुठल्या व्यक्तीचे, कुठल्या पक्षाचे प्रश्न नसतात, तर हे तरुणाईला भेडसावणारे प्रश्न आहेत। त्यामुळे त्या संदर्भात मोदीजींनी संवेदनशीलता दाखवत जे काही निर्णय केलेले आहेत, देशाचं हित महत्त्वाचं असतं, ते लक्षात ठेवून अशा परिस्थितीमध्ये जे काही निर्णय करणं आवश्यक होतं ते सगळे निर्णय मोदीजींनी केले। आणि आता सोमवारी उद्या मला असं वाटतं की विधेयक देखील लोकसभेमध्ये त्या ठिकाणी मांडलं जाणार आहे की ज्यातनं पुढच्या काळामध्ये आमच्या तरुणाईचं जे भवितव्य आहे हे सुरक्षित राहण्याकरता कठोरतम कायदा हा देशाच्या आणि जगाच्या इतिहासात असा कायदा कुठेच झालेला नाही, असा कायदा करण्याचा जो काही निर्णय केलेला आहे, मी खरोखर मोदीजींचे त्याबद्दल आभार मानतो। भाजप विरुद्ध भारत असा संघर्ष सुरुवात झाला असे उद्धव ठाकरे म्हणाले। मला असं वाटतं की अशा प्रकारचे डायलॉग्स हे गेल्या 10 वर्षात त्यांनी अनेक वेळा मांडलेले आहेत, पण त्यांचे डायलॉग्सचा कोणावरही असर होत नाही। संपूर्ण भारत मोदीजींच्या पाठीशी आहे। एक रात्री 1 वाजता टाकलेला मोदीजींचा व्हिडिओ हा इंस्टाग्रामचे जगातले रेकॉर्ड तोडतो, याच्यावरूनच लक्षात येतं की भारत कोणाच्या पाठीशी। भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या स्वामी वचनाची प्रचिती देणारा एक अलौकिक सोहळा नुकताच सिंधुदुर्गातील घावनाळे येथील स्वामी समर्थ मठात पार पडला। आषाढी एकादशी आणि गुरु माऊलींच्या वाढदिवसाचं औचित्य साधून घावनाळे मठात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं। यात सर्वात मोठं आकर्षण ठरलं ते म्हणजे स्वामींच्या मूर्तीची करण्यात आलेली संत तुकाराम महाराजांच्या रूपातील देखणी सजावट आणि पाठीमागे उभी असलेली विठ्ठल रखुमाईची सुंदर कलाकृती। केवळ धार्मिकच नव्हे तर लोकहिताचा वसा जपत या निमित्तानं मठात रक्तदान शिबिरासारखा स्तुत्य उपक्रम पार पडला, ज्यास नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला। या सोहळ्याचं मुख्य पर्व म्हणजे अक्कलकोट येथील समाधी मठातून नितीन पुजारी यांच्यामार्फत आलेल्या आणि स्वामींनी प्रत्यक्ष वापरलेल्या पवित्र पादुका घावनाळे मठात दर्शनासाठी दाखल झाल्या।
परिसरातील सर्व भाविकांनी 30 जुलैपूर्वी घावनाळे मठाला आवर्जून भेट द्यावी आणि या दैवी सोहळ्याचा व पादुका दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन मठातर्फे करण्यात आलंय. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक पाल पुनर्वसन शाळेत आषाढी एकादशी निमित्त चिमुकल्या विद्यार्थ्यांनी दिंडी काढत विठ्ठलाच्या भजनात तल्लीन होत ठेका धरला. येथील ग्रामदेवतेच्या मंदिरात विद्यार्थ्यांना पांडुरंग नामाचा स्वर गवसला. गावातील चौकात रिंगण धरून नामाच्या गजरात छोटे वारकरी न्हावून निघाले. दिल्लीतील विद्यार्थी आंदोलनाला रायगड जिल्ह्यातील रोहा शहरातून तिरंगा रॅली काढून पाठिंबा दर्शवण्यात आला. विद्यार्थी, युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी झाले होते. दिल्लीतील विद्यार्थी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांच्या संघर्षाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आणि त्यांच्या यशाचा आनंद साजरा करण्यासाठी रोहा शहरात रविवारी उत्साहपूर्ण तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं. दमखाडी येथील नवरत्न हॉटेल परिसरातून रॅलीला प्रारंभ झाला. विद्यार्थी, युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं या रॅलीत सहभागी झाले होते. सहभागींच्या हातातील तिरंगे आणि देशभक्तीपर घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. विशेष म्हणजे रॅली दरम्यान कोणत्याही राजकीय पक्षाचे झेंडे अथवा पक्षीय घोषणा देण्यात आला नाही. संविधानिक मार्गाने लढणाऱ्या विद्यार्थ्यांच्या एकजुटीचा गौरव आणि लोकशाही मूल्यांचा सन्मान करण्याच्या उद्देशानं हा उपक्रम आयोजित करण्यात आल्याचं आयोजकांनी स्पष्ट केलं. आषाढी एकादशीच्या पावन निमित्तानं महात्मा गांधी विद्या मंदिर तळेबाजार येथील विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत पालखी मिरवणूक आणि भव्य शोभायात्रा काढली. विठ्ठल रुक्मिणीच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेला असून संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि विठ्ठलमय झालं होतं. पाहूया. आषाढी एकादशीच्या निमित्ताने महात्मा गांधी विद्या मंदिर तळेबाजार येथे विद्यार्थ्यांच्या सहभागातून पालखी मिरवणूक आणि शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाची पारंपरिक वेशभूषा परिधान करून टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग आणि विठ्ठल नामस्मरण करत उत्साहात सहभाग नोंदवला. पालखीसोबत विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. या शोभायात्रेमुळे संपूर्ण परिसर भक्तिरसानं भारावून गेला आणि आषाढी एकादशीचा उत्साह अधिकच द्विगुणित झाला. शिक्षक, पालक आणि ग्रामस्थांनीही या उपक्रमाचं कौतुक करत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं.
आज आषाढी एकादशी निमित्त महात्मा गांधी विद्या मंदिरच्या तळोबाजारचे विद्यार्थी यांनी शोभायात्रा काढलेली आहे। या शोभायात्रेमध्ये संस्था चालक, सर्व ग्रामस्थ, शिक्षक, पालक, विद्यार्थी सगळं अतिशय आनंदामध्ये सहभागी झाले आहे। ही शोभायात्रेमध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे वेशभूषा केली आहे आणि प्रत्यक्षात या ठिकाणी पंढरपूरला जाऊन या ठिकाणी खूप खरोखर काय पांडुरंगाचं दर्शन आहे ते या ग्रामस्थांना, या विद्यार्थ्यांनी घडून दिलेलं आहे। त्याचप्रमाणे आमच्या प्रशालेमध्ये अशाच पद्धतीने विविध कार्यक्रम, या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले जातात आणि सामाजिक एकता निर्माण करण्याचं काम या कार्यक्रमातून आम्ही केले जाते। पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्यासाठी लागणाऱ्या माती, रंग आणि वाहतूक, वीज आणि मजुरीच्या वाढत्या खर्चामुळे सिंधुदुर्गातील मूर्तिकार मोठ्या आर्थिक संकटात सापडलेत। कुडाळ येथील पारंपरिक गणेश मूर्तिकार आनंद माडिये यांनी शासनाकडे मदतीची हाक देत गोवा शासनाप्रमाणे सिंधुदुर्गातील मूर्तिकारांनाही आर्थिक अनुदान देण्याची मागणी केली आहे। गोवा सरकार स्थानिक गणेश मूर्तिकारांना प्रतिफूट गणेश मूर्ती मागे सुमारे 200 रुपये अनुदान देतं। याच धर्तीवर महाराष्ट्र शासनानेही सिंधुदुर्गातील गणेश मूर्तिकारांसाठी अनुदान योजना सुरू करावी अशी प्रमुख मागणी आहे। शाळा आहे ना ती वडील परिचित आहे। ज्यावेळी वडील वगैरे गणपती बनवायचे त्यावेळी एवढं महागाई नव्हती। आता जी एवढी महागाई झाली की भरपूर, म्हणजे वाहतूक खर्च वाढला, लाईट वीज वाढलं। म्हणजे पूर्वी आता 200 यायचं काय बिल यायचं, ते आता 5-5 हजार रुपये बिल येतं आम्हाला। म्हणजे हा धंदा करण्यासाठी खूप म्हणजे रंगकाम वाढलं, परत ते माती आमन गुजरातवरनं आणतो तिचं गाडी भाडं वाढलंय। असं म्हणजे आता हे जी कला जिवंत राहिली पाहिजे तर गोवा शासन जसं प्रति फूट 200 रुपये देतं तसं महाराष्ट्र सरकारने पण काहीतरी ह्याच्यावर केलं पाहिजे, तर ही कला जिवंत राहील। नाहीतर ह्याच्यात काही राहत नाही। मातीमध्ये म्हणजे कोण आधी मेन म्हणजे कारागीर नाही, कारागिरांची मजुरी कमी 1000पासून सुरू, म्हणजे जो मूर्तिकार आहे त्याला काही ते राहत नाही। म्हणून ही कला जिवंत राहिली पाहिजे तर महाराष्ट्र सरकारने या विश्वकर्मा काहीतरी योजना आहे त्याच्यातनं आमचा विचार केला पाहिजे, तर ही कला जिवंत राहील। आषाढी एकादशीच्या पावन पर्वावर संपूर्ण वातावरण विठ्ठल नामाच्या गजरानं दुमदुमून गेलं असताना भाजपचे युवा नेते तथा उद्योजक विशाल परब भक्तिरसात न्हावून निघाले। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात त्यांनी विठ्ठल मंदिरात दर्शन घेतलं।
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली आहे इथे थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.